प्रत्येकाचा आपला असा सुरुवातीचा एक बिंदू असतो. तो जपून ठेवला की आपलं स्व पण ढळत नाही. आत्ता आपल्या बदललेल्या स्वतःला आपण खरे कसे आहोत ही ओळख करून द्यायची असेल, तर तो बिंदू आठवावा, पकडून ठेवावा आणि थांबून राहावं थोडं. एक बिंदू पकडून ठेवू आणि थांबून राहू थोडं. एक बिंदू पकडून ठेवू आणि थांबून राहू थोडं. बघता बघता सुटेल सहज अवघड असं कोडं. इतके नव्हतो हळवे आपण, इतके नव्हतो उदास, इतकं नव्हतं कटू मन आणि क्षणोक्षणी त्रास. इतके नव्हतो हट्टी आपण, इतके रागीट नव्हतो. टोचले जरी शब्द कोणाचे हसून घेत होतो. आनंदी असायचो छान अगदी, वेगळं होतं जग. तुझ्याच दुःखात आता मात्र मागे पडलं बघ. किती किती हसरे क्षण यायचे आणि जायचे, किती किती दुःखाचे क्षण हसत हसत विरायचे. मन होतं स्वच्छ अगदी, नव्हता ईर्षा भाव. द्वेष नव्हता, लोभ नव्हता, नव्हती कसली हाव. वय वाढलं, मोठे झालो, बदलून गेलो असे. स्वभाव आपला असा होता, विसरलो कसे. अजूनही थांबू जरा, जुनं सारं आठवू. तेच क्षण, तेच प्रसंग नव्याने साठवू. असे होतो पूर्वी आपण, आठवेल मग थोडं. बघता बघता सुटलं बघ अवघड असं कोडं. त्याच प्रसंगी पूर्वीसारखं तसं हसून बघ. त्याच प्रसंगी पूर्वीसारखं तसं हसून बघ. आनंदी राहा, छानच आहे आत्ताचंही जग. जेव्हा जेव्हा भरकटशील तेव्हा थोडं थांबून पहा. जेव्हा जेव्हा भरकटशील तेव्हा थोडं थांबून पहा. पूर्वीच्या तुला शोधण्यासाठी सुरुवातीचा बिंदू पकडून राहा. पूर्वीच्या तुला शोधण्यासाठी एक बिंदू पकडून राहा. धन्यवाद.